तर जिजाई बंगल्यावर पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे अजित पवार यांना भेटून गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे आता पिंपरी चिंचवडच्या जागा वाटपाची जबाबदारी आहे। त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची होती। पिंपरीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात यासाठी अजित पवारांकडून मोठे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या प्रयत्नांचाच हा एक भाग होता। अजित पवार आणि अमोल कोल्हेंची भेट झाली आहे। ते राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार असं काही दिवसांपूर्वी चित्र होतं। पुण्यामधली चर्चा सध्या तरी फिसकटल्याचं कळतंय। पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार नाही कारण चिन्हावरून या संदर्भात सध्या तरी अजून संभ्रम कायम आहे। त्यामुळे ही आघाडी पुढे जातीये की नाही याबाबत संभ्रम आहे। मात्र पिंपरी चिंचवडमध्ये तरी आघाडी व्हावी यासाठी अजित पवारांचे मोठे प्रयत्न सुरू आहेत। अमोल कोल्हेंची आणि अजित पवारांची भेट झालेली आहे। जिजाई बंगल्यावर दोघांची भेट झाली, चर्चा झाली। अजून या चर्चेचे तपशील आपल्या हाती पोहोचायचे।